आज आपण बनवणार आहोत कांद्याची चटणी बोंबील टाकून। तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले असे जाडसर, कारण आपण हे मिक्सरला वाटणार आहे। 1 छोटी वाटी शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतलेत। लसूण मी घेतलाय 6 ते 7 पाकळ्या। हा पण मी थोडासा भाजून घेतलाय एक 10 सेकंद तव्यामध्ये, कारण मग हा आपण असाच वापरणार आहे, ही चटणी शिजवायची नाही आहे। इथे घेतलाय थोडासा कढीपत्ता आपल्याला वरून ह्याला फोडणी देण्यासाठी। हे पहा, इथे मी बोंबील जे आहेत ना 5 ते 6 बोंबील साफ केलेले आहेत, पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ते तेलामध्ये छान असे कुरकुरीत होईपर्यंत लालसर फ्राय केलेले आहेत। हे पहा, इथे मी तळलेले बोंबील घेतलेत। सगळ्यात आधी आपल्याला हे बारीक करून घ्यायचे। हे पहा, आता इथे आपण बोंबील बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता। आता आपण याच्यात ॲड करायचा आहे कांदा आणि लसूण। जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही ॲड करू शकता। आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। हे पहा, आता इथे आपला कांदा आणि लसूण पण वाटून झालाय। आता आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे अर्धा चमचा हळद, आणि तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार कांदा लसूण मसाला टाकायचा आहे। हे माझे छोटे चमचे आहेत, ते मी 6 टाकलेले आहेत। तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता। हा जास्त तिखट नसतो कांदा मसाला। तर आपण हे परत एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला। आता आपलं मिक्सरला हे फिरवून झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आहे। ह्या चटणीमध्ये पाणी अजिबात ॲड करायचं नाही आपल्याला। ह्या चटणीमध्ये पाणी ॲड करू नका अजिबात। ही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस आरामशीर राहते ही चटणी। आता आपण हे शेंगदाणे फिरवून घेऊया। हे पहा, आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आणि चटणी फिरवून घ्यायची आहे। हे पहा, इथे आपली जी चटणी आहे ना ती छान अशी वाटून झालेली आहे। तुम्हाला जर असं वाटलं की शेंगदाणे राहतात आहे किंवा मग नीट वाटली जात नाही चटणी, तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2-3 चमचे, हे नाश्त्याचे 2-3 चमचे पाणी पण ॲड करू शकता। ही फ्रीजमध्ये ठेवली नाही चटणी, 3-4 दिवस छान टिकते। आता आपण हिला वरून फोडणी द्यायची आहे। चटणी मी एका छोट्याशा भांड्यात काढून घेतली आहे, आणि ज्या तव्यामध्ये आपण बोंबील फ्राय केले होते ना त्याच्यातच आपण 1 छोटा चमचा जिरे आणि 1 छोटा चमचा मोहरी टाकायची आहे। आपण तेच तवा वापरतोय, कारण मग त्याच्यात बोंबलाचं जो तेल आहे त्याला चव असते, बोंबलाची चटणीला पण छान चव येते। त्यामुळे आपल्याला हे छान तडतडू द्यायचं आहे। आणि ह्याच्यात टाकायचं आहे चिमूटभर हिंग। हे पहा, छान अशी जिरी मोहरी तडतडली आहे। आता आपण ॲड करायचा आहे कढीपत्ता। गॅसची फ्लेम बंद करायची, नाही तर जो कढीपत्त्याचा कलर आहे ना तो डार्क होतो। आता आपली ही फोडणी तयार आहे। तर आपण ही चटणीवरती ॲड करायची आहे। पहा, तुम्ही बघू शकता, थोडीशी फोडणी मी वरती सजावटीसाठी ठेवली आहे। आता आपण ही चटणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। आपली चटणी रेडी आहे, मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आपली बोंबील आणि कांद्याची यमी यमी चटणी कशी दिसते मी तुम्हाला सगळीकडून दाखवते। दिसते ना टेस्टी टेस्टी यमी यमी। तर ही कांदा बोंबीलची चटणी तुम्ही नक्की बनवून पहा। भाजीला काहीही नसलं तर ह्याचा वापर करा। ही चटणी खाऊन बघा, कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा।